खूप बरं दिसले म्हणजे या वॅक्सिन म्युझियमचे ओनर प्रकाश प्रकाश यांचे अभिनंदन करता की एक टुरिजमाक बूस्ट करपी आनी इल्लो बूस्ट करपी असो एक प्रकल्प असावा. हाज्या पयलीं खंय करूं नाशिल्लो, खंय ते एक दोन चित्रांचो खंय तरी कदाचित आसतलो, पण असो एक मेजर मोठो प्रोजेक्ट जावं नाशिल्लो आणि त्यामुळे आमच्या टुरिजमाच्या हातून आनी एक प्रोजेक्टाची भर अशें म्हाका म्हणून दिसता. त्यामुळे ज्यांनी हो येवजिलो बाब प्रकाश हांकां हांव ताका देव बरें करूं म्हणटा आणि हातून आनी इल्लीशी खूब सुदारणा आनी वाड करप हें ताणें ऑलरेडी मान्य केल्लें आसा. तातूंत एक बरो प्रोजेक्ट गोंय आयल्या नंतर हो प्रोजेक्ट पयले शिवाय वॅक्सिन म्युझियम पयले शिवाय वचूंक जायना अशे तरेचें एक चित्रां फुडें निर्माण जातलें अशी आशा व्यक्त करता. लायफस्टायल हे पयले म्युझियमान स्टॅच्यूज आसा उत्कृश्ट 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 मागीर सगळ्यांनीच पळयल्यात आणि हुबेहूब म्हणजे इवन केस दुसरी शिरो स्कीन हे सगळे तशें लायव्ह मनशा भशेन दवरल्या. त्या बद्दल म्हणजे खरेंच कलाकाराचें त्या करणाऱ्या कलाकाराचें अभिनंदन करता अशें म्हाका दिसता. और किस किस का होना चाहिए सर इसमें? और किस किस स्टैचू होना चाहिए? बहुत Can you लोग suggest some? हैं. मैंने ऑलरेडी उसको सजेस्ट किया है. अटल जी का, वाजपेयी जी का एक आप करिए. ये हमारे प्रेसिडेंट होके गए उनका भी थोड़ा सा, क्योंकि लोगों को अब ये म्यूजियम तो देखेंगे लेकिन हमारे इतिहास का भी थोड़ा सा उसमें देखने के बाद पता चले देश के ऊपर जो नेताओं ने अच्छा काम किया उनका भी ऐसा कुछ यहाँ कंट्रीब्यूशन हो सकता. मॅडम तुसाडचं जे वॅक्स म्युझियम आहे त्या सेम टाईपचं लाईफ साईज आम्ही वॅक्स फिगर बनवतोय. त्या पद्धतीचे आम्ही इंटरनॅशनली आर्टिस्ट हायर केलेत. मग सेलिब्रिटीमध्ये जे आपल्याला पब्लिकला सेलिब्रिटीचं क्रेज असतंय, जसं कोणाला सलमान खानला भेटावंसं वाटतं पण त्याला सलमान खानला भेटता येत नाही, शाहरुख खानला कोणाला भेटायचं आहे किंवा मोदींना कोणाला भेटायचं असेल, सेम लाईक हॉलिवूड स्टार काय आहे, कोणाला ब्रॅड पिटला भेटायचं आहे, कोणाला वाटेल अँजेलिना जोलीला भेटायचं आहे, तर आम्ही त्यांच्या लाईफ साईज सेम फिगर बनवतोय. त्या फिगरबरोबर पब्लिक येतात, त्यांच्याशी इंटरॅक्शन, त्यांच्याबरोबर फोटो करतात. एक म्हणजे त्यांना असं वाटतं कुठेतरी की बाबा चला जे त्यांच्या जे आवडीचे स्टार आहेत त्यांना आपण भेटलो आणि चला काहीतरी एक त्यांच्यावरचे फोटो शेअर केले. तर अशा पद्धतीची आमची थीम आहे. आणि त्याच्याबरोबर याच्याबरोबर आम्ही अजून काय बेसिक सबसिडरी अट्रॅक्शन करतो. जसं 90 सिनेमा आणतोय आम्ही इंडियामध्ये. आम्ही 5 वर्षापूर्वी 90 शो आम्ही लॉन्च केला आहे, जो सर्वात आधी आम्हीच आणला आहे. अजून काय प्लॅन आहेत दुसरे आधी बघूया. आता एक सगळ्यांच्या कृपेने परमेश्वर कृपेने ह्या वॅक्स फिगरचं सगळ्यांना आवडावं, त्याचं सगळ्यांचं बेनिफिट घ्यावं, ते एन्जॉय करावं. हे कोणीही एखादा सेलिब्रिटी असेल तर त्याचा सेम वॅक्स फिगर्स आम्ही बनवतो, त्याचं परफेक्ट मेजरमेंट घेतो. आता सर इनिशियली आम्ही 26 पासून स्टार्ट करतोय. हे विदिन 6 मंथ अजून 26 ॲड होतील. हे 50-60 या वर्षभरात असतील वॅक्स फिगर्स. आता मेजर फिगर आम्ही सर आता हॉलिवूडचे स्टार मेजर आहेत तिथे. इंडियन सेलिब्रिटीमध्ये आमिर खान आहे, अमिताभ बच्चन आहे, गांधीजी आहेत, मोदीजी आहेत. आता काही एक्सपेक्टेड आहे, शाहरुख खानचं काम चालू आहे, सलमान खान बनवतोय आम्ही, बाहुबली बनवतोय, कटप्पा बनवतोय, विराट कोहली आहे, अनुष्का शर्मा आहे, महेंद्रसिंग धोनी बनवतोय. आणि त्या फिगर तुमच्या बघितल्यानंतर लक्षात येईल की फिगर बनवताना अशा पद्धतीने बनवतो. त्यांच्या केसाचं सॅम्पल घेतलं जातं, नखाचं सॅम्पल घेतलं जातं, त्यांची स्किन कुठल्या टाईपची आहे, हायली डिटेल स्टॅच्यू असतात. ते ऑलरेडी ओल्ड गोवाला आहे. पण तुम्ही कम्पेअर करा, लाईफ साईज नाही आहेत ते. म्हणजे कसं एक मातीचे पुतळे बनवणं वेगळं आणि तुम्ही वॅक्स सिलिकॉन फिगर बनवणं वेगळं, ते टोटली डिफरंट आहे. म्हणजे ते डिफरन्स तुम्ही स्वतः बघितल्यानंतर हे करू शकाल. चार्जेस असे इनिशियली आम्ही वॅक्स म्युझियमचे 200 चार्जेस असणार आहे ना. म्हणजे बाजूला जो 90 शो दाखवतोय त्याचे 200 असणार आहे पर हेड असणार आहे. 400 रुपीज पर हेड. इंडियामध्ये सर आमच्या आता हे 3रं म्युझियम आहे. लोणावळ्याला आम्ही आहोत, महाबळेश्वरला आहे आणि आता गोवा चालू केले सर.